नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण ताट्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत हलवा फ्राय। त्याच्यासाठी साहित्य घेतले। इथे मी हलव्याचे तुकडे घेतले, स्वच्छ धुवून 4 तुकडे आहेत। इथे 2 चमचे मसाला आहे, लाल तिखट, मीठ आहे, कोकमाचा रस आहे, हळद आहे, तांदळाचं पीठ आणि रवा। आता आपण मसाला लावून घेऊया मच्छीला। इथे मीठ टाकून घेऊया, हळद, आगळ, लाल तिखट। आपण मॅरिनेट करूया त्यांना। धुवायच्या आधी मच्छीला मीठ लावलेलं होतं, म्हणून मी आता थोडं टाकलंय। हलवा भाजताना हलव्याला तांदळाचं पीठ कमी टाकायचं, रवा जास्त टाकायचा, म्हणजे मच्छी कुरकुरीत होते। 10-15 मिनिटं मसाला लागायला द्यायचा त्याला मच्छीला, त्याच्यानंतर आपण फ्राय करायचं। ते गॅस पेटवलाय, तवा ठेवून घेतलाय, तेल टाकूया। मी थोडंच तेल टाकलंय, मच्छी टाकल्याच्या नंतर मी तेल टाकणार। हे मिक्स करून घेऊया दोन्ही रवा आणि पीठ। व्यवस्थित त्याला रव्यामध्ये आणि पिठामध्ये डीप करून घ्यायचं। तेल टाकते। आता आपण एक साइड पलटून घेऊया भाजलेली। झाली आहे, आता आपण प्लेट मध्ये काढून घेऊया। आपला हलवा फ्राय तयार आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की द्या।